into व्हॅरिएबल क्लास 10 चॅप्टर नंबर फर्स्ट प्रॅक्टिस सेट पाहत होतो आपण 1.2 त्याच्यामधले क्वेश्चन फर्स्ट सॉल्व केला होता आपण क्वेश्चन सेकंड मधला क्वेश्चन फर्स्ट सेकंड आणि थर्ड झाला होता क्वेश्चन 2 मधला फोर्थ नंबरचा क्वेश्चन प्रॅक्टिस सेट 1.2 मधला क्वेश्चन 2 मधला फोर्थ नंबरचा क्वेश्चन ग्राफिकली सॉल्व करायचा आहे आणि क्वेश्चन आहे 3x minus y is equal to 2 and 2x minus y is equal to 3. ठीक आहे ग्राफिकली सॉल्व करायचं आहे. फर्स्ट स्टेप पहिले इक्वेशन 3x minus y is equal to 2. ठीक आहे हे मी कन्वर्ट करू शकतो 3x minus 2 is equal to y. ठीक आहे आता ह्या इक्वेशन मध्ये x पुटअप करू शकतो आणि आपल्याला y ची व्हॅल्यू मिळू शकते. ठीक आहे टेबल तयार करूयात. हिअर x and y. ठीक आहे फर्स्ट put x is equal to 0. ठीक आहे put x is equal to 0 then we get x जागी जर 0 ठेवला then 3 into 0 minus 2 is equal to y. ठीक आहे 3 0 0 minus 2 is equal to y therefore y is equal to minus 2. If we put x is equal to 0 then we get y is equal to minus 2. Next put x is equal to 1. x जागी ठेवू शकतो 1. शक्यतो जे पुटअप करणार आहे आपण ते शक्यतो 0 पुटअप करायचा 1 असेल -1 असेल किंवा 2 असेल. ठीक आहे याच्या पलीकडे शक्यतो जायचं नाही. x is equal to 1 पुटअप केला then 3 into 1 minus 2 is equal to y. 3 1 चा 3 minus 2 is equal to y. then 3 minus 2 1 is equal to y. x जागी 1 ठेवला y मिळाला 1. x 1 ठेवला तर y पण आपल्याला मिळाला 1. पुट x is equal to 2. x जागी ठेवत 2 then we get 3 into 2 minus 2 is equal to y. 3 2 चा 6 minus 2 is equal to y. 6 minus 2 4 is equal to y. जर ह्या इक्वेशन मध्ये x च्या जागी मी 2 ठेवला तर y आपल्याला मिळाला 4. ओके ठीक आहे सेकंड इक्वेशन आहे 2x minus y. 2x minus y is equal to 3. 2x minus y is equal to 3. याला पण आपण कन्वर्ट करू शकतो 2x minus 3 is equal to y. 2x minus 3 is equal to y. दोन्ही जवळपास सेम इक्वेशन आहे. हा 3x minus y is equal to 2 आणि हे आहे 2x minus y is equal to 3. दोन्ही सेम इक्वेशन आहे. यासाठी जर मी टेबल तयार केला here x and y. ठीक आहे put x is equal to 0. x is equal to 0 then we get 2 into 0 minus 3 is equal to y. 2 0 0 म्हणजेच minus 3 is equal to y. x 0 ठेवला तर y मिळाला -3. put x is equal to 1 then we get 2 into 1 minus 3 is equal to y. That is 2 minus 3 is equal to y. Therefore 2 minus 3 minus 1 is equal to y. If we put x is equal to 1 then we get y is equal to -1. Okay ठीक आहे now put x is equal to 2. 2 ठेवू शकता -2 ठेवू शकता -1 ही ठेवू शकता. ठीक आहे आपण ठेवत x जागी 2 then we get 2 into 2 minus 3 is equal to y. 2 2 चा 4 minus 3 is equal to y. 4 minus 3
1 इज इक्वल टू वाय, एक्स इज इक्वल टू 2 देन वाय इज इक्वल टू 1. ओके, ठीक आहे. हा झाला कॅल्क्युलेशनचा पार्ट. आता ग्राफ प्लॉट करूयात. या इक्वेशनसाठी ग्राफ प्लॉट करूयात. x0 y-2 म्हणजे हा पॉइंट, x0 y-2, x1 y1, x1 y1 पॉइंट घेता येत असतील सर्वांना. x2 y4, x2 हिअर अँड y4 हिअर. ठीक आहे. जेव्हा तुम्ही ग्राफ पेपरवरती काढणार आहे तेव्हा तो ती ॲक्युरेट येणार आहे. x2 अँड y4 तीनही पॉईंटमधून जाणारी एक लाईन ड्रॉ करायची. ठीक आहे. x1 y1 इथे तो पॉइंट, तीनही पॉईंटमधून जाणारी लाईन ड्रॉ केली. आणि ह्या ग्राफचं इक्वेशन असणार आहे काय, 3x - y, 3x - y इज इक्वल टू 2. आता या इक्वेशनसाठी ग्राफ प्लॉट करूयात. x0 y-3, x0 y-3, x1 y-1, x1 y-1, x1 y-1, x1 y-1. ठीक आहे. सॉरी, नाव चुकीची दिलेत आपण. ग्राफला हा एक्स ॲक्सिस असणार आहे. ठीक आहे. सॉरी, हा एक्स ॲक्सिस आणि हा वाय ॲक्सिस असणार आहे. x1 y-1, x1 y-1, x2 y1, x2 y1 +4 म्हणजे वरती. ठीक आहे. तीनही पॉईंटमधून जाणारी लाईन ड्रॉ करणार आपण. ठीक आहे. तीनही पॉईंटमधून जाणारी लाईन ड्रॉ करणार आणि ते तीनही पॉईंट ज्या पॉईंट्समध्ये इंटरसेक्ट होतात तर त्या पॉईंटचे कोऑर्डिनेट्स म्हणजेच असतो आपला एक्स आणि वाय. ठीक आहे. हे दोन्ही ग्राफ या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट झालेत या पॉईंट्समध्ये आणि ह्या पॉईंटचे कोऑर्डिनेट्स आहेत, एक्स आहे -1 आणि वाय आहे -5. म्हणून ह्या सोल्युशन्स, ह्या इक्वेशनसाठी सोल्युशन झालं x इज इक्वल टू -1 आणि y इज इक्वल टू -5. ठीक आहे. x इज इक्वल टू -1 आणि y इज इक्वल टू -5. ठीक आहे. 5 नंबरचा क्वेश्चन आहे, क्वेश्चन 2 मधला 5 नंबरचा क्वेश्चन. 3x - 4y, 3x - 4y is equal to -7 and 5x - 2y, 5x - 2y is equal to 0. ठीक आहे. आता मी सांगितलं होतं की असे पुट करायचे व्हॅल्यू की जेणेकरून दुसरी व्हॅल्यू आपल्याला फ्रॅक्शनमध्ये मिळाले नाही पाहिजे. पण हे लास्टचे दोन एक्झाम्पल आहे 5 आणि 6, ते काही ऑप्शन नाही आहे, काय आपल्याला फ्रॅक्शनमध्येच व्हॅल्यू मिळतील शक्यतो. पण ठीक आहे, काय हरकत नाही, आपण ट्राय करूयात. पहिले इक्वेशन आहे 3x - 4y इज इक्वल टू -7. याच्यासाठी जर आपण टेबल तयार केला, x and y, x and y, हे मी असं लिहू शकतो. हे इक्वेशन -7 तिकडे मायनस इकडे आला, प्लस म्हणजेच 3x + 7 विच इज इक्वल टू 4y, म्हणजेच 3x + 7 अपॉन 4 इज इक्वल टू y. 3x + 7 अपॉन 4 इज इक्वल टू y. पुट x इज इक्वल टू 0, x जागी 0 ठेवला तर ही टर्म 0 झाली, म्हणजेच मला मिळालं 7/4 इज इक्वल टू y. 7/4, 7/4 म्हणजेच किती असणार आहे, 1.75. 4 1 चा 4, 4 1 चा 4,
पुढे सरकले 3, ठीक आहे, तिथे दिला 0, दिला 0.47चा 28, पुढे सरकले 2, तिथे दिला 0 आणि 4.5चा 20, म्हणजे 1.75 इज इक्वल टू वाय. ठीक आहे, एक्स जर मी 0 ठेवला तर वाय मला मिळाला 1.75. ठीक आहे, फ्रॅक्शन मध्ये मिळाली, काय हरकत नाही. सेकंड व्हॅल्यू फाइंड करूयात. पुट एक्स इज इक्वल टू 1. एक्स जागी 1 ठेवूयात. देन वी गेट 3 into 1 plus 7/4 is equal to y. 3 1s are 3, 3 plus 7, 3 1s are 3, 3 plus 7, 10/4 is equal to y. 4 1s are 4, 4 2s are 8, पुढे सरकले 2, इथे दिला पॉईंट, तिथे दिला 0 आणि 4 5चा 20, म्हणजे 2.5 is equal to y. ठीक आहे, कॅल्क्युलेशन सर्वांना येत असेल. थर्ड, पुट एक्स इज इक्वल टू -1. -1 ठेवा किंवा 2 ठेवा. 2 ठेवला तर काय होईल, 3 2 6, 6 plus 7, 7 plus 6, 13/4 येईल. ठीक आहे, काय हरकत नाही. पण ठेवा पुट एक्स इज इक्वल टू -1. देन 3 into -1 plus 7/4 is equal to y. म्हणजेच 3 into -1 -3 plus 7/4 is equal to y. -3 plus 7, 4/4 is equal to y. म्हणजेच 1 is equal to y. ठीक आहे, हा मिळाला आपल्याला इंटिजर. एक्स जर मी -1 ठेवला तर y मिळाला 1. एक्स 1 ठेवला तर y मिळाला 2.5. ठीक आहे. सेकंड इक्वेशन आहे 5x - 2y. 5x - 2y इज इक्वल टू 0. हेच मी असं लिहू शकतो, 5x इज इक्वल टू 2y. याच्यासाठी टेबल तयार केला. x अँड y. ठीक आहे, x ची व्हॅल्यू ठेवत किंवा y ची ठेवत, यालाच मी असं लिहू शकतो. जर y x ची व्हॅल्यू ठेवायची म्हणजे ह्याला y च्या रिस्पेक्ट लिहू शकतो. 5x इज इक्वल टू y म्हणजेच 5x/2 इज इक्वल टू y. ठीक आहे, किंवा असं पण लिहू शकता 5x/2 इज इक्वल टू y, किंवा असं पण लिहू शकता x इज इक्वल टू 2/5y. ठीक आहे. पुट x इज इक्वल टू 0, देन वी गेट x 0 झाला तर ही सगळी टर्मच 0 झाली, म्हणजेच y पण काय आला 0. ठीक आहे, 5 into 0 0. ठीक आहे, आणि मी 0ला जर कशाने डिवाइड केलं तर आन्सर काय येणार आहे 0च. बेसिक कन्सेप्ट आहे, माहिती असतील. ठीक आहे, मग x 0 तर y पण मिळाला 0. पुट x इज इक्वल टू 1. x is equal to 1, then we get 5 into 1/2 is equal to y. 5 1चा 5/2 is equal to y. 5 ला डिवाइड केलं 2 ने, 2 1चा 2, 2 2चा 4, पुढे सरकला 1, तिथे दिला 0, इथे दिला 5 पॉइंट आणि 2 5चा 10, म्हणजे 2.5 is equal to y. x ठेवला 1 तर y आला 2.5. ठीक आहे, आता पुटअप करूयात. पुट x इज इक्वल टू -1 पुटअप करूयात. देन वी गेट 5 into -1/2 इज इक्वल टू y. 5 into -1 -5/2 इज इक्वल टू y. -5/2, 5/2 किती आला आपलं 2.5. -5/2 -2.5 इज इक्वल टू y. x -1 ठेवला, y मिळाला -2.5. हा झाला आपला कॅल्क्युलेशनचा पार्ट. आता प्लॉट करूया त्याचा ग्राफ. ठीक आहे, कॅल्क्युलेशनचा पार्ट झाला. आता ग्राफ पहा.
आता इथं फ्रॅक्शनमध्ये ज्यावेळेस आपण ग्राफ पेपरवरती ग्राफ काढणार त्यावेळेस आपल्याला कळतं 2.5 कुठं असणार आहे किंवा 1.75 कुठे असणार हे ग्राफवरती कळतं. ह्याच्यावरती मी स्केल घेताना 4 सेंटीमीटर इज इक्वल 1 घेतलं आहे. 4 सेंटीमीटर इज इक्वल टू 1 म्हणजेच 1 सेंटीमीटर इज इक्वल टू असणार आहे 0.25. ठीक आहे. स्केलमध्ये 4 सेंटीमीटर इज इक्वल टू 1 घेतलं आहे म्हणजेच 1 सेंटीमीटर इज इक्वल टू किती असणार आहे 0.25 आणि 2 सेंटीमीटर म्हणजे असणार आहे 0.5. ठीक आहे. यासाठी पहा x0 y 1.75 x0 y किती असणार आहे 1.75 म्हणजेच 1 पासून पुढे 1 2 3. ठीक आहे. आता इथून मी 3 सेंटीमीटर घेतलं कारण 0.25 0.50 0.75 म्हणजे इथं पॉईंट. ठीक आहे. x1 y 2.5 x1 y 2.5 2.5 म्हणजे इथे मध्ये असणार आहे x1 y 2.5 here x minus 1 y1 x minus 1 y1 म्हणजे here आणि तीनही पॉइंट्स मधून जाणारी लाईन ड्रॉ केली. ठीक आहे. आणि ग्राफचं इक्वेशन असणार आहे 3x minus 4y is equal to -7. ओके. नाउ या इक्वेशनसाठी x0 y also 0 x1 y 2.5 x1 y 2.5 2.5 म्हणजे हिअर. ठीक आहे. हाच पॉईंट x1 y 2.5 x minus 1 y 2.5 x minus 1 x minus 1 y minus 2.5 means here. ठीक आहे. तीनही पॉइंट्स मधून जाणारी लाईन ड्रॉ केली. आणि ह्या लाईनचं इक्वेशन असणार आहे 5x minus 2y which is equal to 0. आणि साहजिक ह्या पॉइंट्समध्ये काय होतात त्या लाईन्स इंटरसेक्ट होतात आणि ज्या पॉइंट्समध्ये इंटरसेक्ट होतात त्याचा आपण कोऑर्डिनेट सांगू शकतो. इथे x असणार आहे 1 आणि y असणार आहे 2.5. म्हणून ह्या दोन इक्वेशनसाठी सोल्युशन झालं x is equal to 1 and y is equal to 2.5. x is equal to 1 and y is equal to 2.5. ठीक आहे. क्वेश्चन 2 मधला प्रॅक्टिस सेट 1.2 मधला क्वेश्चन 2 मधला 6 नंबरचा क्वेश्चन आहे 2x minus 3y is equal to 4 and 3y minus x is equal to 4. ठीक आहे. आता या ठिकाणी पहा स्टार वाला क्वेश्चन आहे. हा याला स्टार आहे हॉट्स क्वेश्चन आहे. याला आपण असं लिहिलं हा 4 इकडे प्लस इकडे आला मायनस म्हणजे 2x minus 4 इज इक्वल टू हा 3y इकडे मायनस तिकडे गेला प्लस म्हणजे 2x minus 4 upon 3 इज इक्वल टू y. x जागी 0 ठेवला म्हणजेच -4 upon 3 -4 upon 3 म्हणजेच 1.33 काहीतरी मिळेल. या ठिकाणी आपण काय करूयात ह्याला असं कन्वर्ट करूयात x च्या फॉर्मॅटमध्ये म्हणजेच 2x इज इक्वल टू 4 प्लस 3y. 2 ने मी कशाला डिवाइड केलं तर सोपं जातं. ठीक आहे. रिकरिंग होत नाही शक्यतो. 2x इज इक्वल टू 4 प्लस 3y म्हणजेच x इज इक्वल टू 4 प्लस 3y अपॉन 2.
असं का केलं पहा. आता मी y ची व्हॅल्यू ठेवणार आणि x ची फाइंड करणार. जर आपण असं केलं असतं y इज इक्वल टू कन्वर्ट केलं असतं y इज इक्वल टू, तर मला काय मिळालं असतं 2x - 4 अपॉन 3 इज इक्वल टू y. कोणताही नंबर आला असता त्याला डिवाइड करावं लागलं असतं कशाने 3 ने, आणि 3 ने डिवाइड करण्यापेक्षा 2 ने डिवाइड करणं काय इझी आहे, म्हणून त्याला मी या फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट केलं. Here x and y. Put x is equal to 0. Sorry. Put y is equal to 0. Then we get x is equal to 4 plus 3 into 0 upon 2. हा 0 झाला. म्हणजेच x is equal to 4 upon 2. म्हणजेच काय 2. y 0 ठेवला तर x मला मिळाला 2. Now put y is equal to 1, then we get x is equal to 4 plus 3 into 1 upon 2, that is x is equal to 4 plus 3 1 चा 3 upon 2, that is x is equal to 4 plus 3 म्हणजे 7 upon 2, that is x is equal to 3.5. 7 ला जर मी 2 ने डिवाइड केलं तर आन्सर येणार 3.5. फेन y जर मी 1 ठेवला तर x मला मिळाला 3.5. तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल जेवढे आपण एक्झाम्पल पाहिले सगळ्या एक्झाम्पलमध्ये आपण असंच पुटअप केलंय. पुढे x 0 ठेवला असेल, 1 ठेवला असेल, -1 आणि -2 वगैरे. ठीक आहे, याच्या पलीकडे आपण गेलेलो नाही. पुट y इज इक्वल टू -1, y ची जागी -1 ठेवूयात, दॅट इज x इज इक्वल टू 4 plus 3 into -1 upon 2, that is x is equal to 4 plus minus म्हणजेच -3 upon 2. 4 - 3 1 upon 2 आणि 1 ला जर मी 2 ने डिवाइड केलं तर आन्सर येणार आहे 0.5. 1 ला जर मी 2 ने डिवाइड केलं तर आन्सर येतं 0.5. स्क्रीन मध्ये दिसतंय का? ठीक आहे. y जर मी -1 ठेवला, सॉरी y नाही काय पुटअप केला, हा y -1 ठेवला तर x मला मिळाला 0.5. ठीक आहे. नाउ दुसरं इक्वेशन 3y - x इज इक्वल टू 4. ठीक आहे, आणि मी स्टार्टिंगला सांगितलं होतं जो एकटा असेल इज इक्वल टू कन्वर्ट करायचं. आता इथे एकटा कोण आहे x, त्याच्याबरोबर कोणताही कोएफिशियंट नाही आहे, पण तो काय 1. मग ह्याला आपण ह्या फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करूयात. 3y 4 इकडे प्लस इकडे आला, मायनस इज इक्वल टू हा x इकडे मायनस तिकडे गेला प्लस. जेव्हा कोणताही कोएफिशियंट एकटा जर असेल ना व्हॅरिएबल, तर दिस इज इक्वल टू जे बाकीच्या टर्म असेल ते घ्यायच्या, इझी होतं आपलं. ठीक आहे, आपलं काम इझी होतं. आता ह्याला जर आपण टेबल तयार केला, हिअर x अँड y. आता पहा, पुट इथे काय ठेवणार, y इज इक्वल टू 0, y ठेवणार, x ची व्हॅल्यू मिळणार. पुट y इज इक्वल टू 0, देन वी गेट 3 into 0 -4 इज इक्वल टू x. 3 0 0 -4 इज इक्वल टू x, म्हणजेच x इज इक्वल टू -4. y 0 ठेवला तर x मला मिळाला -4. पुट y इज इक्वल टू 1, y च्या जागी ठेवूयात 1, मीन्स 3 into y, सॉरी 3 into 1 -4 इज इक्वल टू x. 3 1 चा 3 -4 इज इक्वल टू 1. 3 -4 -1 इज इक्वल टू x. y 1 पुटअप केला तर x मला मिळाला -1. पुट y इज इक्वल टू -1, देन वी गेट y च्या जागी -1 ठेवला म्हणजे 3 into -1 -4 इज इक्वल टू x. देन वी गेट 3 into -1 -3 -4 इज इक्वल टू x, -3 -4 -7 इज इक्वल टू x. थोडीची व्हॅल्यू काय झाली x ची
मोठी झाली त्याला तुम्ही कमी पण करू शकता. कशी? इथे प्लस ठेवावं लागेल. इथे जर +2 ठेवला, y2 ठेवला तर 3 2 6 - 4, 6 - 4 2 होईल. ठीक आहे, पण काय हरकत नाही, आपण ह्याच व्हॅल्यू ठेवत आलोय, राहू द्या. y -1 ठेवला तर x मला मिळाला -7. हा झाला आपला कॅल्क्युलेशनचा पार्ट. ग्राफ प्लॉट करूयात. x to y0, x to y0 म्हणजे हा पॉइंट, x 3.5 and y1, x 3.5, 3.5 मीन्स 3 आणि 4 च्या मध्ये, x 3.5 and y1, x 3.5 and y1, x 0.5 y -1, x 0.5, 0.5 0.5 and y -1 here. ठीक आहे, x 0.5 y -1 तीनही पॉइंट्स मधून जाणारी लाईन ड्रॉ करूयात. एक्सटेंड करावी लागणार आहे, कारण ग्राफ काढलेला आहे पण रॉंग आला होता. ह्या लाईनचं इक्वेशन काय? 2x - 3y = 4. नाऊ या इक्वेशनसाठी x - 4 y0, x - 4 y0 म्हणजे हिअर x -1 y -1, x -1 and y also -1 here, x -7 y -1, x -7 and y -1, x -7 y -1 here. तीनही पॉइंट्स मधून जाणारी लाईन ड्रॉ केली. ठीक आहे, थोडंसं ठीक आहे, पुढे इंटरसेक्ट होत नाही त्यामुळे काय करावं लागेल? एक्सटेंड करावे लागतील. ठीक आहे, आणि हे जर मी एक्सटेंड करत गेलो तर या पॉइंटमध्ये काय होतात त्या मिळतात. आणि ह्या लाईनचे इक्वेशन काय? 3y - x = 4. हे इक्वेशन द्यायला विसरायचं नाही, लक्षात ठेवायचं कायम. मग ह्या लाईन्स या पॉइंट्समध्ये इंटरसेक्ट झाल्या. कोणत्या पॉइंट्समध्ये? या पॉइंट्समध्ये. आणि इथले जर कोऑर्डिनेट्स काढले तर इथला x कोऑर्डिनेट्स आहे आपला हा. ठीक आहे, आता ग्राफ नाही त्यामुळे मी समजण्यासाठी x कोऑर्डिनेट्स आहे 8 आणि y कोऑर्डिनेट जर पाहिला तर तो आहे 4. म्हणून ह्याच्यासाठी ह्या दोन इक्वेशनसाठी आपलं सोल्युशन आलं x = 8 and y = 4. ओके, x 8, 8 2 16 minus y 4, 3 4 12, 16 minus 12 4. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला प्रॅक्टिस सेट 1 पॉइंट एंड झालेला आहे, संपलेला आहे.